नाईक नवरे, पटवर्धन कुरली, जिल्हा कार्यकारिणी सदस्य, स्वाभिमानी शेतकरी संघटना। आमच्या पटवर्धन कुरली उपकेंद्राला कर्कम येथून 33-11 KV वीजपुरवठा होत आहे। गेल्या 8-10 वर्ष आम्ही पाहतोय की अतिशय कमी दाबाने वीजपुरवठा होतो। याचं कारण असं की शेवतानी नांदोर आमच्या लाईनवर 2 सबस्टेशन आहेत आणि 3rd सबस्टेशन आमचं आहे, त्यामुळे अतिशय कमी दाबाने विद्युत पुरवठा होता आणि त्याचा परिणाम असा आहे की आम्हाला उन्हाळ्यामध्ये फक्त 8 तास लाईट शेतीसाठी मिळती, त्यामुळे अतिशय शेतीचं नुकसान होते। आणि आम्ही गेले अनेक दिवस झालं MSEBकडे असेल किंवा काल परवाशी 20-6 ऊर्जामंत्र्याकडे आणि पुन्हा 16-6 पुन्हा 20-6 असं 2-3 वेळा निवेदन दिलं। त्याच्या अगोदर 1-2 वर्ष झालं आम्ही सतत पाठपुरावा करतोय, पण आमच्या या मागणीकडे कुणीही लक्ष दिलं नाही, त्यामुळं नाईलाजानं आम्हाला पटवर्धन कुरोली ग्रामस्थ, शेवते ग्रामस्थ, नांदुरे या सर्वांना मिळून नाईलाजानं या सबस्टेशन पुढं आजपासून उपोषणा बसावं लागणार आहे। जोपर्यंत आमच्या मागणीचा विचार होत नाही आणि आम्हाला लेखी उत्तर मिळत नाही किंवा मागणीचा पाठपुरावा आम्ही करत राहणार, आणि जोपर्यंत आम्हाला समाधान करा कसं उत्तर मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही।